नमस्कार. खरं तर 1975 ते 1977 दरम्यानचा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपल्या देशात लागू केलेल्या आणीबाणीचा काळ हा उन्यापुऱ्या अवघ्या 2 वर्षांचा सुद्धा नव्हता. जेमतेम 21 महिन्यांचा तो पिरियड होता. त्यांनी जशी आणीबाणी लावली तशीच ती अनिर्बंध काळासाठी लागू न ठेवता 21 महिन्यांनंतर ती काढून सुद्धा टाकली. आणीबाणी लागू करण्याची तरतूद आपल्या घटनेमध्येच आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये ती लागू करता येऊ शकते याचा सुद्धा त्याच्यामध्ये संपूर्ण उहापोह आहे. आज ते असो, तो वेगळा विषय. परंतु त्यानंतरच्या काळात RSS आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या आणीबाणीविषयी इतकं काही भ्रामक आणि भयंकर सर्वत्र पोचवायला सुरुवात केलं की आणीबाणी म्हणजे आपल्या देशावरती आलेलं जणू काही मोठं संकटच होतं अशी बहुसंख्य जनतेची धारणा झाली. त्यातच काँग्रेसचे नेते कार्यकर्ते काहीही कारण नसताना RSS आणि भारतीय जनता पार्टीच्या गैरप्रचारामुळे अपराधी भावनेमध्ये ग्रासले गेले. आणीबाणीविषयी काही बोलणं काँग्रेसच्या लोकांना प्रचंड चुकीचं आणि पाप वाटू लागलं आणि त्यामुळे तर संघ आणि भारतीय जनता पार्टीचं अधिकच फावलं. आता तर त्यांनी आणीबाणी लागू होण्याचा दिवस 25 जून आता जवळ आलाय हा काळा दिवस म्हणून पाळायला सुरुवात केली आहे. आणि यंदा तर आणीबाणी लागू होण्याचं 50वं वर्ष असल्यामुळे या वर्षी तर त्यांना अधिकच ऊत येईल. परंतु आणीबाणीबाबत वास्तव काय होतं? इंदिरा गांधी या खरंच हुकुमशाही प्रवृत्तीच्या होत्या का? त्यातून त्या हुकुमशाही प्रवृत्तीमधून त्यांनी आणीबाणी लागू केली का? त्यांच्या विरुद्धचा राजनारायण यांनी कोर्टात दाखल केलेला खटला नेमका काय होता? त्याला किती मोठा आधार होता की नव्हता? त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये काही कटकारस्थान होतं का? आणि मग आता गेली 11 वर्ष आपल्या देशामध्ये लागू असलेली अघोषित आणीबाणी आणि इंदिरा गांधी यांनी लागू केलेली ती आणीबाणी 21 महिन्यांची, याच्यामध्ये फरक काय होता? अशा विविध प्रश्नांचा मागोवा घेण्यासाठी मी आज ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि माजी खासदार सन्माननीय कुमार केतकर सरांशी संवाद साधला. जरूर पहा आणि ऐका हा विशेष संवाद. सर, स्वागत आपलं. नमस्कार. आणि मूळ तोच प्रश्न आहे की आज जी बातमी वाचली, पहिल्याच पानावरती लोकसत्ताच्या बातमी, आणि त्यांनी असं म्हटलं की मला मी स्टेप बाय स्टेप तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की राजनारायण इंदिरा गांधींच्या विरुद्ध कोर्टात गेले की इंदिरा गांधींनी निवडणुकीच्या काळामध्ये काहीतरी गैरप्रकार केला त्या विरोधात. तर गैरप्रकार केला म्हणजे नेमकं काय होतं? मला वाटतं हे सगळं इतकं हास्यास्पद म्हणावं लागेल असं आहे. 1971ला निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये एक बडी आघाडी होती. त्या बड्या आघाडीमध्ये जनसंघ, समाजवादी, स्वतंत्र आणि सिंडिकेट काँग्रेस असे सगळे लोक होते. समाजवाद्यांमधले राजनारायण होते. राजनारायण हे चरण सिंगांचे एकदम उजवे हात. आता 71ला सगळ्यांचा अंदाज असा होता, वर्तमानपत्रांचा सुद्धा, की एवढे 4 पक्ष एकत्र आलेले आहेत आणि त्यांची एक आघाडी झालेली आहे, तेव्हा इंदिरा गांधींचा पराभव होणार आणि मग ते सत्तेतनं जाणार आणि बड्या आघाडीचं राज्य येणार. त्यावेळी काही जनता पक्ष नव्हता, ही बडी आघाडी म्हणूनच ते निवडणूक लढले. आणि घडलं असं की इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने निवडून आल्या. नुसत्या नाही, प्रचंड बहुमताने निवडून आल्या. त्यांनी जी त्याच्या अगोदर धोरणं घेतली होती, बँक राष्ट्रीयकरण, राजेरजवाड्यांचे तनखे रद्द करणं, जमीन सुधारणा करणं, या सगळ्या पार्श्वभूमीवरती इंदिरा गांधींची लोकप्रियता शिगेला पोचलेली होती आणि त्या निवडून आल्या. त्यामुळे या 4ही पक्षांचा प्रचंड जळफाट झाला. सगळ्यात जास्त जळफाट कोणाचा झाला असेल तर ज्यांना असं वाटलं होतं की आता सत्ता पालट होईल आणि आपण पंतप्रधान होऊ शकू असं वाटणारे मुख्यतः त्याच्यात 2 जण होते. एक होते मोरारजी देसाई आणि दुसरे होते चरण सिंग. चरण सिंगांचा उजवा हात म्हणजे राजनारायण. तेव्हा आता हातातनं संधी हुकली म्हणून मग राजनारायणांनी अशी केस टाकली कोर्टामध्ये की ही निवडणूक जी जिंकल्या आहेत इंदिरा गांधी, ह्या गैरव्यवहार करून जिंकलेल्या आहेत. तर गैरव्यवहार काय होता? तर यशपाल कपूर नावाचे ग्रस्त होते, जे सरकारी नोकर होते आणि ते सरकारी नोकर असतानासुद्धा इंदिरा गांधींच्या व्यासपीठाची अरेंजमेंट त्यांनी केलेली होती, सरकारी नोकर असून सुद्धा. तर ह्यांचं म्हणणं असं की हा पक्षाचा कार्यक्रम आहे, पक्षाची सभा आहे, सरकारी नोकर त्याच्यात कशाला? आता ह्या गोष्टीबद्दल आजच्या सगळ्या श्रोत्यांना तुमच्या किंवा तुम्हाला प्रचंड आश्चर्य वाटेल, कारण सध्या ते सर्रास चालू आहे. हो, सध्या ते इतकं सर्रास चालू आहे की या एका मुद्द्यावरती जर मोदींना ठरवलं आपण बेकायदेशीर आणि गैरव्यवहार आहे तर मोदींना अर्ध्या तासाच्या आत राजीनामा द्यायला लागेल.
बरोबर. इतका गैरप्रकार साक्षात मुख्यमंत्री आपल्या राज्याचे किंवा सगळ्या राज्यांचे आणि पंतप्रधान गृहमंत्री सगळे करतायत. हो, पक्षाचे कार्यक्रम आणि सरकारचे कार्यक्रम याच्यामध्ये काही भेदच नाही राहिला. समजा त्याच्यामध्ये अगदी काय म्हणतात सूक्ष्म पातळीवरती फरक आहे, तर तो जो फरक विचारात घेतला तर आता हे सगळ्यांना राजीनामे द्यायला लागतील. बरोबर. तर ह्या पॉईंटवरती तो तथाकथित गैरव्यवहाराचा मुद्दा आला. यशपाल कपूर त्यांचं नाव, आणि त्यांनी व्यासपीठाची अरेंजमेंट केली होती. आता मुद्दा असा की घटना किती सालची आहे, केस कधी लावलेली होती, 1971 साली. त्याच्या विरुद्ध खटला कुठे भरला गेला आहे, अलाहाबादमध्ये. अच्छा. इंदिरा गांधी अलाहाबादवरनं उभ्या नव्हत्या, त्या रायबरेलीतनं उभ्या होत्या. पण रायबरेलीच्या ऐवजी किंवा दिल्लीच्या ऐवजी हा खटला अलाहाबादमध्ये भरण्यात आला राजनारायणनी. आता राजनारायणनी तो अलाहाबादमध्ये भरल्यानंतर 71 साल लक्षात ठेवा चा खटला आहे. निकाल कधी लागला आहे, आजच्या दिवशी म्हणजे 12 जून 1975. आज 12 जून आहे. बरोबर. म्हणून त्यांच्या एवढे बोंबाबोंब चालले. तर 71 ते 75 4.5 वर्ष कोर्टाला का लागली, हा साधा समजा गैरव्यवहार आहे असं धरूया, तर केव्हाच किती सोपा आहे ना निर्णय. हा गैरव्यवहार आहे कळायला काय एवढे पुढे 4 वर्ष लागत नाहीत. बरोबर. तर ती 4 वर्ष का लागली हेच मोठं रहस्यमय गूढ आहे. आणि ते 4 वर्ष का लागली, कारण 71च्या निवडणुकांनंतर पुढची निवडणूक 76ला होणार होती. म्हणजे हा निकाल लागलाय 75च्या जूनमध्ये, म्हणजे 6 महिन्यांनी म्हणजे 3-4 महिन्यांनीच निवडणुकीचं काम सुरू होतं. बरोबर. म्हणजे आता निवडणुका येणार, त्या पार्श्वभूमीवरती इंदिरा गांधींना आपल्याला अडवता येईल अशा पद्धतीने नेमकं ते जजमेंट 75 साली आलेलं आहे. म्हणजे आता ह्याच्या पाठीमागे हा कट आहे का कारस्थान आहे का योगायोग आहे मला सांगू शकत नाही. पण हे निश्चित की 4.5 वर्ष निकाल लागला नाही आणि ऐन वेळेला निवडणुकीच्या 6 महिने अगोदर इंदिरा गांधींना ट्रॅप करण्यासाठी, सापळ्यात पकडण्यासाठी हा निकाल लागला. पण समजा तुम्ही जो विचारला प्रश्न त्याचं उत्तर असं की असा फालतू गैरव्यवहार होता, त्याच्यावरती लंडन टाइम्स, लंडन इकॉनॉमिस्ट आणि जगातल्या सगळ्या वर्तमानपत्रांनी म्हटलं की हा कुठचा गुन्हा आलाय. बरोबर. हा तर पार्किंगमध्ये चुकीच्या जागी पार्किंग केलं ह्याच्यापेक्षा कमी दर्जाचा गुन्हा आहे असं त्या सगळ्या जगातल्या वर्तमानपत्रांनी म्हटलं. इतकंच नव्हे तर नानी पालखीवालांनी इंदिरा गांधी साहेबांना मी केस घेतो, कारण केस अगदीच मामूली आहे. बरोबर. म्हणजे सुप्रीम कोर्टात ह्याच्या विरुद्ध जाईल निकाल त्या अलाहाबाद हायकोर्टच्या, तेव्हा मी घेतो केस म्हणून त्यांनी अर्जही म्हणजे घेतला इंदिरा गांधींकडनं आपण लढाऊ म्हणून. परंतु ह्या मधल्या काळामध्ये म्हणजे 12 जूनच्या निकालानंतर प्रत्यक्ष सुप्रीम कोर्टात हिअरिंग सुरू व्हायला जवळ 10-12 दिवस गेले. त्याच्या आत या तमाम विरोधी पक्षांनी इतका गोंगाट सुरू केला आणि घेराव टाकू, बंद करा, अमुक करा, बंद करा, रस्ता बंद, रस्ता रोको, आम्ही घेराव घालू पंतप्रधानांच्या घरा, अशा टाईपच्या घोषणा करून त्यांनी सरकारला लॉ अँड ऑर्डर इश्यूवरती अडचणीत आणलं. त्याच्यावरती यायचंच आहे. पण वातावरण निर्मिती अशी केली जाते, आता तुम्ही सांगितलं त्यातनं त्याची स्पष्टपणे कल्पना आली. फार कमी ठिकाणी हे वाचायला मिळतं किंवा आत्ताच्या पिढीपर्यंत हे पोहोचतच नाही. असं म्हणजे सांगताना असं सांगितलं जसं की इंदिरा गांधींनी काहीतरी प्रचंड मोठे फ्रॉड केला होता त्या निवडणुकीत आणि त्याच्यामुळे त्यांना ही शिक्षा दिली, असंच ते बोलतायत. परंतु गंमत अशी की काही फ्रॉड नाहीये हे त्यांनीच म्हटलेलं आहे. नाही तर पालखीवाला काही इंदिरा गांधीच्या पक्षाच्या बाजूचे नव्हते, त्यांच्याही बाजूचे नव्हते, पण त्यांनी सुद्धा तो खटला चालवायला घेतला इंदिरा गांधींच्या वतीने. मग लोक म्हणतील की मग तुम्ही, सगळ्यांचं म्हणणं काय आहे की कोर्टाने हरवल्यानंतर सत्ता टिकवण्यासाठी म्हणून इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली. कसं एकूण सत्ता टिकवायची म्हणून. मग मला तुम्ही सांगा पोखरकर साहेब, ती 1971ला निवडून आली आहे. ती केव्हाच कोर्टावरती दबाव आणून, आता जसं सिस्टमॅटिकली दबाव आणतात कोर्टावर बरोबर नरेंद्र मोदींचं सरकार, तसं दबाव आणून ते केव्हाच ती या कोर्टाच्या भानगडीतनं बाहेर पडू शकली असती. ते केलं नाही आहे तिने. जर तिला सत्तेत राहणं हेच एवढं महत्त्वाचं होतं तर 71ला, 72ला, 73ला, 74ला, 75ला जानेवारीत आणीबाणी का नाही जाहीर केली. तर ते सगळे म्हणतात ना नाही पण तिला सत्तेत राहायचं होतं म्हणून कोर्टाच्या विरोधात तिने आणीबाणी केली. तसंही नाही आहे. त्यानंतरच्या 10-12 दिवसात म्हणजे 12 जून नंतर या सगळ्या विरोधी पक्षांनी, जनसंघासकट समाजवादी, जनसंघ, स्वतंत्र आणि सिंडिकेट यांनी इतका गदारोळ केला आहे देशात की तुम्हाला आश्चर्य वाटेल, अक्षरशः अराजकाची परिस्थिती निर्माण केली. आणि त्या पार्श्वभूमीवरती जयप्रकाश नारायणांनी रामलीला गव्हर्नरनं जाहीर केलं की हे जर इंदिरा गांधी राजीनामा दिला नाही
तर आम्हाला सरकारला इशारा द्यायला लागेल की सैन्य आणि पोलिसांनी यांच्या ऑर्डर पाळायच्या की नाहीत, म्हणजे त्यांचं बंडच एक प्रकारे करायचं आवाहन त्यांनी केलं. आता तुम्ही मला सांगा, सैन्याला आणि पोलिसला सरकारच्या विरुद्ध बंड करायचं आवाहन करायचं, त्यांच्या घराला पंतप्रधानांच्या घेराव घालून टाकायचा, सगळ्या रेल्वे बस सगळं संप करून बंद करायचं, हे अराजक आहे. बरोबर. या अराजकाला उत्तर म्हणून इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली त्यावेळेला तरी. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या वेळेला इंदिरा गांधी म्हटल्या की आता मीच राजीनामा देते, काय फरक पडतोय, त्यावेळेला मात्र सगळ्या पक्षांनी त्यांच्या पक्षातल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊ नका, कारण की खरं नाही आहे हा खटला किती ओढून ताणून आणलेला आहे आपल्याला सगळ्यांना दिसत आहे, जगातल्या सगळ्या वर्तमानपत्रांनी तेच म्हटलेलं आहे, तेव्हा तुम्ही देऊ नका राजीनामा. म्हणून त्यांनी दिला नाही. त्या खटल्याचा निर्णय असा होता की परंतु ते सुप्रीम कोर्टात पुढे गेलं. आणि मग सुप्रीम कोर्टात काय झालं तो आपण नंतरचा विषय, पण तो सोपा विषय. तर V.R. कृष्णा अय्यर म्हणून जज होते, तर त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे, आता एवढंच काय तुमचं झालं आहे जजमेंट, तर शी कॅन रिमेन PM बट शी कॅनॉट रिमेन MP. म्हणजे व्होटिंग MP सर होऊ शकते, कारण 6 महिन्यांनी निवडणूक होणार होत्या. बरोबर. त्यामुळे ते खासदाराचं मतदान ते करू शकणार नाहीत, पण पंतप्रधान राहू शकतील असं जजमेंट होतं. ते ऐकल्यावर ह्या लोकांनी काय आता सैन्य पोलीस यांनी काय ऐकू नये, बंड करा, अशा टाईपची भाषा जेव्हा सुरू झाली त्यावेळेला आणीबाणी सदृश परिस्थिती तयार झाली. पण त्याच्यानंतर आणीबाणी लागू झाल्यानंतर त्याच्या इतकी भयंकर वर्णनं सांगण्यात येतात किंवा वाचनामध्ये येतात. नेमकी परिस्थिती काय होती? आणि आजच्याच त्या बातमीमध्ये सुद्धा म्हटले, त्यांनी खुलासे नाही केले डिटेल, परंतु नागरिकांच्या मूलभूत हक्कांची गळचेपी करण्यात आली वगैरे वगैरे. तर नेमकं काय स्वरूप? नाही, ती नागरिकांच्या हक्कांची गळचेपी करण्यात आली हे जे विधान आहे ना, हे त्या घटनाक्रमात आहे. आणीबाणीमध्ये म्हणजे इमर्जन्सी डिक्लेअर झाल्यानंतर जे नागरिकांचे हक्क असतात ते कमी केले जातात. हे जगभर आहे, भारतातच नाही, अमेरिकेत सुद्धा आहे, इंग्लंडमध्ये सगळीकडे आहे. आणीबाणी याचा अर्थ हे सगळे जो दंगा करायचा यांना अधिकार होता स्वातंत्र्याच्या नावाखाली, बरोबर, हा जो दंगा होता हा करायची त्यांना संधी मिळणार नाही, त्याला हे म्हणतात आमच्यावरती गळचेपी झाली. आणीबाणी का आली, आणीबाणीत काय घडलं आणि आणीबाणी का काढून टाकली गेली, हे 3 वेगळे घटक आहेत. बरोबर. त्याचं सगळ्याचं उत्तर एक नाही आहे. म्हणून आणीबाणी, म्हणून इंदिरा गांधी व्हाईट कॉन्ट्रडिक्टेटर आहेत, कारण त्यांची प्रवृत्तीच हुकुमशाहीची आहे. जर त्यांची प्रवृत्ती हुकुमशाहीची असती तर ते 66 सालपासून पंतप्रधान आहेत. केव्हाही त्यांनी कधी त्यांची प्रवृत्ती दाखवलेली नाही आहे. 71 साली त्यांनी एवढा मोठं यश मिळवलं बांगलादेशच्या युद्धामध्ये, तरी त्यांनी कधी ही प्रवृत्ती दाखवलेली नाही. म्हणजे 75 सालात ना, म्हणजे हुकुमशाही प्रवृत्तीच्या त्या होत्या या वाक्याला काही अर्थच नाही, का त्या असत्या प्रवृत्तीच्या. तर त्यांना अगोदर खूप संधी होती त्यांना डिक्लेअर करायची आणीबाणी. आता मुख्य मुद्दा यातला असा आहे, ही जी गळचेपी झाली म्हटलं ती या पुरती होती. तुम्हाला असं वाटेल ते लिहायला, वाटेल ते पत्रक काढायला, वाटेल ते मोर्चे काढायला आत्ता बंदी राहील, कारण हे अराजक आपल्याला आटोक्यात आणायचं आहे. हा त्याचा भाग आहे. हा न सांगता आपण काय जणू काय आपण इनोसंट आहोत. खरं म्हणजे मला विचाराल ना तुम्ही, आणीबाणीला मुख्यतः कोण जबाबदार असेल तर जयप्रकाश नारायण आणि त्यांच्या सर्व सहमती असलेले सगळे विरोधी पक्ष. त्यांनी परिस्थिती अशी निर्माण केली की ज्यामुळे इंदिरा गांधींना पर्यायच उरणार नाही. आता नरेंद्र मोदीची अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी करतायत, म्हणजे आता तो उबेद हा 5 वर्ष तुरुंगात आहे. 5 वर्ष कोर्टासमोर केस येत नाहीये. स्वतः नरेंद्र मोदींनी एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही आतापर्यंत गेल्या 11 वर्षामध्ये. आज परवा त्याला 11 वर्ष झाली. आणि अशा प्रकारे वर्तमानपत्रांवरती किती दबाव आहे हे मी तुम्हाला मीडियामध्ये असं सांगू शकतो. सगळ्या TV मीडिया आता मोदींच्या कंट्रोलमध्ये आहे, सगळा. बरोबर. सर्व चॅनल, मी कोणाला एक्सक्यूज करणार नाही. जे थोडाफार आविर्भाव आणतात आपण स्वतंत्र असल्याचा, ते सुद्धा मोदीच्या कंट्रोलमध्ये आहेत पूर्ण. मोदी सांगेल तेच होतं. ह्याचे 2-3 उदाहरणं आहेत. ती लोया केस, त्याच्याबद्दल चर्चाच नाही. आत्ता परवाचं तुम्ही जरी उदाहरण घेतलं युद्धाचं, आपली विमानं किती पाडली गेली नसतील तर सांगा. एकही पाडलं गेलं नाही, एकही राफेल पाडलं गेलं नाही. तुम्ही सांगता तुमचा मोठा विजय झाला, झालाही असेल तुमचा, पण पाकिस्तानमध्ये शिवाजी पार्कसारखं जे मोठं मैदान आहे लाहोरला आणि इस्लामाबाद, त्या मैदानावर मोठी विजयाची सभा झाली आहे. मग जर पाकिस्तानचा एवढा मोठा पराभव झाला आहे तर तिकडे विजयाची सभा कशी घडवू शकतात ते? त्यांना लाज वाटली असती. बरं, ज्या मुनीर नावाचा त्यांचा हेड ऑफ द आर्मी आहे, चीफ ऑफ आर्मी स्टाफ,
त्याला तर ह्यांच्या बातम्यांमध्ये मोदी प्रणित न्यूजपेपरच्या बातम्यांमध्ये असं सांगत होते की ह्याला आता काढून टाकलेलं आहे, कारण तो युद्ध हरला पाकिस्तानचं. तर त्याला तर काढला तर नाहीच, त्याला तर मोठ्या सन्मानाने अमेरिकेत बोलावलंय, आर्मी डेला आणि आर्मी डेला त्याला सन्मानाने बोलवलंय. भारतातल्या नाही कोणाला बोलावलं, भारत जिंकलाय ना, मग भारतातल्या लष्करी अधिकाऱ्याला का नाही बोलावलं, पाकिस्तानच्या बोलावलंय. मोदीला प्रमोट केलंय फील्ड मार्शल म्हणून. आता त्याच्या अगोदरचा फील्ड मार्शल म्हणजे अयूब खान, बरोबर. अयूब खान नंतर हेच फील्ड मार्शल आहेत. म्हणजे जर पाकिस्तानचा दारुण पराभव झालाय आणि भारताचा प्रचंड विजय झालाय, तर या घटनांचा अर्थ काय, तर तो मीडिया सांगेल तो अर्थ. मीडिया तुमच्यापर्यंत कोणती गोष्ट येऊनच देत नाही, आणि ही आणीबाणी आहे. सेन्सॉरशिप, मीडिया कंट्रोल ही पण आणीबाणीच आहे ना. फक्त त्यांनी राज्यघटनेप्रमाणे त्यांनी लावलेली नाही आहे, ती राज्यघटना न वापरता त्यांनी आणीबाणी मोदींनी आणलेली आहे. याच्याबद्दल आपण कोणी बोलत नाही, आणि प्रचाराचं जे कोणी यंत्र आहे त्यांच्या ताब्यात, त्याच्या आधारे आणीबाणी, इंदिरा गांधी सगळ्यांना बदनाम करायचं, हा त्यांचा आत्ताचा अजेंडा आहे. हा विषयावरती पुढे बोलूच, परंतु आता तुम्ही विषय काढला म्हणून पुन्हा एकदा त्याच्याबाबत जरा माहिती तुमच्याकडनं घेण्याचा प्रयत्न करतो. पाकिस्तान बरोबर झालेली आपली 2-3 युद्ध, चीनमध्ये भले पराभव झाला असेल, त्यानंतर 65-71ची युद्ध, त्यावेळच्या पंतप्रधानांनी देशासमोर ठेवलेली सगळी परिस्थिती किंवा त्यांची सगळी वर्तणूक आणि मोदींची आत्ताची वर्तणूक कसं बघायचं? ह्याच्यात पूर्ण इतका मोठा फरक आहे की त्याची चर्चा करायची आवश्यकता नाही. आता ज्या वेळेला युद्ध होतं त्यावेळेला आणीबाणी आणतात. लालबहादूर शास्त्री 65 साली पण आणीबाणी आणली, 62 साली पंडित नेहरूंना पण भारत चीन युद्धाच्या काळामध्ये जगभर त्या देशामध्ये आणीबाणी लादली जाते. आता ह्यात फरक काय आहे, तर 71 साली इंदिरा गांधी पार्लमेंटमध्ये येत होत्या. त्या दैनंदिन पार्लमेंटमध्ये चर्चा करून सांगत होत्या युद्धाची स्थिती काय, आपण कुठपर्यंत आलो आहोत. अहो, हे तर सोडा, मी दिल्लीला होतो त्या काळामध्ये. रामलीला ग्राउंड म्हणजे आपल्या शिवाजी पार्कचं दुप्पट आकाराचं आहे. त्या रामलीला ग्राउंडवरती इंदिरा गांधींनी युद्ध चालू असताना 10 डिसेंबर 1971, माझ्या डोक्यात घट्ट बसलेली तारीख आहे, 3 डिसेंबरला युद्ध सुरू झालं, 16 डिसेंबरला युद्ध संपलं, 10 डिसेंबरला युद्ध मध्यावर आलेलं आहे. त्यावर रामलीला ग्राउंडवरती जाहीर सभा घेतली इंदिरा गांधींनी, जनतेला आवाहन करण्यासाठी की युद्ध कुठपर्यंत आलंय आणि आपण काय करतोय हे जनतेला समजावून सांगण्यासाठी. ते एक ब्रिटिश कॉरेस्पॉन्डंट मला भेटला, तो म्हणला, तुमचं पंतप्रधान काय वेळ लागलाय का? म्हटलं का? अहो म्हणे, आत्ता युद्ध चालू आहे आणि तुमच्या रामलीला ग्राउंडवरती सभा घेतली पंतप्रधानांनी, काही इकडे बॉम्ब पडला, गोंधळ झाला, केवढं होईल? म्हटलं त्यांना कॉन्फिडन्स आहे. मला आठवते आमची सभा भरलेली होती, वरतून कॉन्स्टंट विमानं घेट्या घालत होते प्रोटेक्शन म्हणून. आता हा जो आत्मविश्वास आहे, हा मोदींना कुठे आत्मविश्वास? मोदी तिकडे 4 तारखेला मला वाटतं का 3 तारखेला जूनला मुंबईच्या त्या ह्याच्यात आले, थिएटरमध्ये आले जिओच्या, आणि तिथे 8 तास बसले, 9 तास बसले होते. मग त्याच्या अगोदर त्या डोंबिवली आणि कल्याणची माणसं मेली, त्यांना भेटायला जायचं निदान. तुम्ही मणिपूरला जात नाही, पहलगामला जात नाही, मुंबईत येता आणि इथे जात नाही डोंबिवलीला. आणि ते तिथे एंटरटेनमेंट चालली होती, सगळे नटनट्या बसले होते बॉलिवूडचे. आणि हे नेहरू मोदींचं हे सेन्सिटिव्हिटी आहे मोदींची. इंदिरा गांधी प्रेस कॉन्फरन्स घेत होत्या, त्याच्यानंतर त्या पार्लमेंटला येत होत्या. युद्ध संपल्यानंतर त्यांनी पार्लमेंटमध्ये येऊन युद्धाची संपूर्ण परिस्थिती खासदारांना समजावून सांगितली. त्या पार्श्वभूमीवरती अटल बिहारी वाजपेयींनी इंदिरा गांधींना दुर्गा म्हटलं की युद्ध संपलंय, तरी पण त्या युद्धात आपलं काय झालं, तर साधारणपणे काय 1 कोटी निर्वासित आले होते, 93,000 कैदी होते, आपलं आर्थिक नुकसान काय झालं. त्या काळात ते तुमचं व्हॉट्सॲप, सोशल मीडिया, मोबाईल, फॅक्स सुद्धा नव्हता. पण त्या काळात इंदिरा गांधी डायरेक्टली यायच्या. TV सुद्धा नामके वास्ते होता, दूरदर्शन होता, पण अगदी नामके वास्ते होता. पण त्या वर्तमानपत्रांना भेटायच्या, पत्रकारांना भेटायच्या, समजावून सांगायच्या. मोदी भेटतच नाहीत, काही सांगतच नाहीत, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. तर मला वाटतं युद्धाचा तुम्ही विषय काढला म्हणून मोदी कोणत्या प्रकारचं लोकशाही तत्व पाळतात? कोणत्याच प्रकारचं नाही. म्हणजे त्यांची ही स्वतःची डिक्लेअर केलेली पण काय म्हणतात अनडिक्लेअर्ड अशा पद्धतीची इमर्जन्सी आहे, अशी इंदिरा गांधी नव्हती. त्यांनी सांगितलं होतं आणि नंतर त्या पद्धतीने त्यांनी काढूनही टाकली 18 जानेवारी. म्हणजे अशी काय परिस्थिती त्यांना वाटलं की नाही आता बस, आता बस झाली म्हणून त्यांनी काढून टाकली 18 जानेवारी 77ला. आणि नुसते काढली नाही, त्यावेळेस तुम्हाला आठवत नसेल तर सांगतो, त्यांनी
आता त्या निवडणुका हारल्या 77 साली, सगळ्यांनी बातम्या काय द्यायला सुरुवात केली, तेव्हा काही ह्या टी व्ही नव्हता, की आता हे पळून जातील, इंदिरा गांधी आता पळून जातील, घाबरले असतील त्या, कारण त्या हरल्या ना, त्या हरल्या. त्यांनी सत्तेची सूत्र मोराजींच्या हातात दिली, त्यांच्या पक्षाने निवडला म्हणून, जनता पक्षाने. त्या कुठे, त्या इथेच राहिल्या. मग यांना कळेच ना आता इंदिरा गांधींना काय करायचं. मग चरणसिंग होम मिनिस्टर होते, त्यांनी त्यांना अटकेचा हे काढला. तर अटक झाल्याबरोबर कोर्टात केस आली आणि त्यांनी सांगितलं अटकेला काही आधार नाही आहे, सोडून दिलं. कारण त्यावेळेला जजेससुद्धा जरा सेन्सिटिव्हली वागायचे, हल्ली तोही भरोसा नाही आहे. बरोबर. त्याच्यामुळे मला वाटतं की मोदींची स्टाईल, युद्धानंतरच्या स्टाईल नाही आहे ही. हा धोका आहे जनतेशी. तुम्ही सांगा मला युद्धात काय झालं. ते पायलट जे काही पडले असतील त्या विमानात, ते जगलेत का मेलेत, किती ॲक्च्युली आपले मेलेत. त्याच्यानंतर आम्ही असं ऐकलं आहे की साधारणपणे 111 सैनिक बॉर्डरवरती मेलेले आहेत. बापरे. पण हा आकडा चुकीचा असेल, मला काहीच माहीत नाही. परंतु ज्यावेळेला तुम्ही अधिकृत माहिती काही देत नाही, त्यावेळेला अशा टाईपच्याच बातम्या पसरतात. का म्हणजे, पण ही लपवाछपवी कशासाठी? भीती. मोदींना प्रचंड असुरक्षित वाटतं, कारण त्यांना माहिती आहे आपली लोकप्रियता कमी झालेली आहे. इतकी कमी झाली आहे की आता आपण फक्त मीडियाच्या आणि इन्स्टिट्यूशनच्या आधारे पंतप्रधान आहोत. मीडिया सगळ्या ताब्यात ठेवायचा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया तोच जास्त प्रभावी असतो तो. आणि मग CBI, ED, ज्युडिशियरी, पोलीस, इन्कम टॅक्स, या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सवरती कमांड ठेवून, इलेक्शन कमिशन, त्यांच्या आधारे सत्तेत राहायचं आणि मीडियाच्या मार्फत कमांड करायची. ही असुरक्षिततेतनं आलेली भावना आहे. मोदींना प्रचंड असुरक्षित वाटतं. आणि त्या अर्थाने मी असं म्हणतो की मोदींना तो कॉन्फिडन्सच नाही आहे की आपण इतके लोकप्रिय आहोत ना. आपण जा ना लोकांपुढे सरळ. लोक क्षमास्व करतात लोकप्रिय पुढाऱ्याला, त्याचं चुकलं असेल तर लोक माफ करतात. तसं पण नाही. इंदिरा गांधींना लोकांनी माफ केलं. 77 साली पराभव झाला, 2.5 वर्षांनी इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने निवडून आली. मग जर एवढं इंदिरा गांधींच्यावरती हुकुमशाह आहेत, अमुक आहेत, अत्याचार केले, आणीबाणी अमुक केलं, आणीबाणीच्या नंतर झाली ना निवडून ती 80 साली. 77 साली पराभव झाला, 80 साली परत निवडून आली, प्रचंड बहुमताने आली. हे सगळे जे 4 उडाणटप्पू पक्ष होते त्यांना काही मिळालं नाही ना 80 साली. त्यामुळे पुन्हा जळफाट झाला. त्यामुळे एकमेव मार्ग त्यांच्याजवळ होता तो म्हणजे इंदिरा गांधींची हत्या करणे. त्यांनी नाही केली, पण इंदिरा गांधींची हत्या या पार्श्वभूमीवर झाली की इंदिरा गांधींना आपण हरवूच शकत नाही. 75 साली आपण कोर्टाच्या मार्फत तिला दूर करायचा प्रयत्न केला. 84 साली मारून टाकलं तिला. त्यांनी नाही मारलं, पण मुद्दा असा लौकिक अर्थाने. पण आता जे तुम्ही सांगितलं त्याचा अर्थ हा आहे की जर आणीबाणी लावली नसती तर देशामध्ये त्यावेळेला भयंकर प्रचंड अराजक माजलं असतं. याचं अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. ते उदाहरण अधिक बोलकं आहे. ते मी स्वतः इकॉनॉमिक टाइम्सचा पत्रकार होतो. मी सभा अटेंड करायचो, बातम्या द्यायचो. त्या काळात हे काही नव्हतं, टेप रेकॉर्ड वगैरे घेऊन जायचा प्रश्न नव्हता, मोबाईल तर नाहीच. जॉर्ज फर्नांडिसचं रेल्वे संपाच्या वेळी जे भाषण झालं आझाद मैदानावर, रेल्वे कामगारांना उद्देशून संप करायला सांगायचं, त्यात ते काय म्हणले की आता आपण संप करायचा का, तर आत्ता प्रचंड दुष्काळ देशात पडलेला आहे. प्रचंड म्हणजे कमालीचा दुष्काळ होता. तो जो दुष्काळ आहे तो जगातला सर्वात मोठा दुष्काळ मानला जातो. 1973-74चा दुष्काळ. त्यावेळी तुम्हाला आठवत असेल आपलं सरकार सांगायचं सुखडी खा, कारण टंचाई प्रचंड, महागाई प्रचंड, दुष्काळ, वस्तू अवेलेबल, अन्नधान्य अवेलेबल नाहीत. अशा अवस्थेमध्ये जॉर्ज फर्नांडिसने भाषण असं केलं की तुम्ही जर रेल्वे संप केलात तर आत्ता सरकारच्या मार्फत या दुष्काळात सुद्धा खेडोपाडी हाहाकार माजू नये म्हणून धान्य पुचवण्याची जी व्यवस्था आहे, त्यानंतर कोळसा जातो आहे वॅगन्समधनं, त्यामुळे वीज चालू आहे, वीज बंद पडेल, अन्नधान्य पोचणार नाही, पोलीस आणि सैन्याची हालचाल होऊ शकणार नाही. अशा वेळेला जर आपण संप केला तर प्रक्षोभ होईल आणि त्या प्रक्षोभातनं इंदिरा गांधींना राजीनामा देणं भाग पडेल आणि सत्ता पालट होईल. म्हणजे तुम्ही काय सांगताय, अराजक माजवा सांगताय, तुम्ही लोकांना उपाशी मरा सांगताय, प्रत्यक्षात त्यांच्यापर्यंत अन्नधान्य पोचून देऊ नका सांगताय, सगळं बंद करा सांगून. जयप्रकाश गप्पा बसले. जयप्रकाशांनी सांगायला होतं की मी स्वातंत्र्य चळवळीतला माणूस आहे, देशात अशा प्रकारचा अराजक मी वाजून देणार नाही, पण ते होते जॉर्ज फर्नांडिसच्या बाजूचे, ते गप्पा बसले.
आणि अशा प्रकारचं अराजकाचं एक चिन्ह 74च्या मेमध्ये झालेलं आहे. ही पार्श्वभूमी 75च्या जूनच्या आडीवडील आहे, हे विसरून चालणार नाही. कारण त्यांना संबंध देशातच एक प्रकारचा उद्ध्वस्त करून टाकायचा होता. आणि म्हणून मी सांगितलं की अशा प्रकारच्या वातावरणामध्ये इंदिरा गांधींच्यावर पर्याय फार कमी होते. आता लोकांना मी बोललो तर मला ट्रोलिंगच होईल तुमचाच कार्यक्रम पाहून, पण आडीवाडी आली नसती ना तर जो केऑस झाला असता, जे अराजक वाद असतं, जागोजागी सिव्हिल वॉर सारखी परिस्थिती झाली असते, यादवी सारखी परिस्थिती झाली असते. सुदैव असं की इंदिरा गांधींचं नेतृत्व हे सर्व धर्म समावेशक असल्यामुळे जातीय दंगे झाले नसते. आत्ता कसं आहे वातावरण की हिंदू मुस्लिम टेन्शन आहे. त्या मेधा कुलकर्णींचं पुण्याला सारसबागेमध्ये आवाहन केले मुसलमानांना जाऊन देऊ नका म्हणून. अशा प्रकारचं वातावरण नव्हतं इंदिरा गांधींच्या काळामध्ये, कारण त्या सर्व समाजाला एक मानत होत्या. संबंध भारतीय समाज त्यांच्या दृष्टिकोनात होतं. हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ख्रिश्चन आहे, काही संबंध नाही. परंतु आत्ता जर अशा प्रकारची यादवीची परिस्थिती झाली, कत्तली होतील ज्या गुजरातमध्ये 2002मध्ये झाल्या. इंदिरा गांधींना काळजी होती ती अशा कत्तलींची नव्हती, अशा दंगलीची नव्हती, तर एकूणच अराजकाची होती, ज्याच्यामध्ये काही झालं असतं, रायट झाले असते. कारण 73-74मध्ये ह्यांच्यावरती वखारींवरती हल्ले झालेले आहेत. अन्नधान्याच्या टंचाईमुळे याला कलकत्त्याला आणि अनेक काही ठिकाणी लोकांनी गोडाऊन्स लुटलेली आहेत, कारण खायला नाही ना काही. बरोबर. गावांमध्ये ती अवस्था अधिक टोकाला जर गेली असती, कल्पना करा काय झालं असतं. आणीबाणीने देश आणि अर्थव्यवस्था आणि लोकांचा जीव वाचवलेला आहे हे म्हटलं तर मला शिव्याच पडतील. आणीबाणीने ॲक्च्युली वाचवला आहे देश. आणीबाणीमुळे नाही देशावर हल्ला झालेला, आणीबाणीने देश वाचवला. ते कोणी मानायला तयार नाही. ठीक आहे, मी अल्पमतात आहे, कारण काँग्रेसमधल्या सगळ्या लोकांना माझं म्हणणं पटेलच असं नाही. बरोबर. पुन्हा आता आत्ताच्या परिस्थितीकडे मला यायचं आहे की आता आपण बघितलं की मोदींनी किंवा सरकारने म्हणून आपण आपले 50-60 खासदार परदेशांमध्ये पाठवले. ते 30-35 देशांना भेटी देऊन आता नुकतेच परतले. परवा मोदींना भेटले, त्यांच्या बऱ्याच ते गप्पा वगैरे सगळ्या झाल्या. हे सगळं होत असताना म्हणजे पाकिस्तान किती आम्हाला त्रासदायक ठरतो हे एक सांगण्यासाठी पाठवलेल्या खासदार तिकडे असताना पाकिस्तानला मात्र जागतिक स्तरावरनं मोठे फंड्स काय मिळाले, मोठ्या मोठ्या कमिट्यांचे उपाध्यक्षपद काय मुनीरला तिकडे बोलावलं, मुनीरला तिकडे. मग याच्याकडे कसं बघायचं? म्हणजे आपले परराष्ट्र नीती हे सपशेल फसले. परराष्ट्र नीती काय आहे मला कळत नाही. परराष्ट्र नीतीमध्ये मोदींनी असं सांगितलं होतं की माझी नेबरहूड फ्रेंडली फॉरेन पॉलिसी असेल, म्हणजे शेजारी राष्ट्रांशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित करणारी माझी परराष्ट्र नीती असेल. प्रत्यक्षात आपल्या शेजाऱ्यांचे संबंध काय आहेत? बांगलादेश विरुद्ध आहे, पाकिस्तान विरुद्ध आहे, चीन विरुद्ध आहे, नेपाळ विरुद्ध आहे, भूतानसुद्धा पूर्ण बाजू घेत नाही, श्रीलंका विरुद्ध आहे, मालदीवसुद्धा विरुद्ध आहे. मग शेजारी कोणाशी मैत्री आहे? बरं ते सोडा. युद्ध सुरू झाल्यानंतर पाकिस्तानला 5 राष्ट्रांनी पाठिंबा दिला, भारताला कोणीच दिला नाही. हे त्या G7 आणि G20मध्ये एवढे उड्या मारत होते मोदी, पण पाठिंबा कोणी दिला आहे? त्या G20मध्ये इथे सगळे आले ना, आपले सगळे रस्ते बंद केले आणि सगळ्यात तमाशा केला. त्या G20तल्या एकाही देशाने मोदींना, भारताला किंवा भारतीय सैन्याच्या कारवाईला पाठिंबा दिलेला नाही. इतकंच नव्हे, त्यांनी त्या दहशतवादाचा सुद्धा निषेध केलेला नाही. उलट पाकिस्तानला इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने पैसे दिलेले आहेत कर्ज म्हणून, त्यांनी त्यातनं विमानं घेतलेली आहेत आणि आता मुनीरला तिकडे बोलावलं आहे. मग यांची परराष्ट्र नीती कुठे यशस्वी झाली? ती पूर्णपणे फेल झालेली आहे. पण त्यांना तोंड दाखवायला जागा नाही. म्हणून मी म्हटलं की असुरक्षितता त्यांच्या मनातली की आपलं सगळंच फसलंय. ते सगळं फसलेलं कसं दाखवणार? म्हणून मग प्रेस कॉन्फरन्स पण घ्यायची नाही, पार्लमेंटला पण जायचं नाही. आता एक साधं उदाहरण आहे, ते पंतप्रधान 2024 साली कसे झाले? साधारणपणे संकेत आहोत, आपण पत्रकार आहोत. निवडणुका झाल्या की त्या पक्षाची मिटिंग होते, बरोबर, पार्लमेंटरी पार्टीची मिटिंग म्हणतात त्याला. बरोबर. CPP म्हणजे काँग्रेस पार्लमेंटरी पार्टी, BJP म्हणजे BJPची पार्लमेंटरी पार्टी. मग त्या पार्टीमध्ये ठरतं त्या मिटिंगमध्ये की आपला पुढारी कोण, आपला पार्लमेंटमधला नेता कोण. मग ज्याचे जास्तीत जास्त आकडे असतील त्याच्या पक्षाचा जो पुढारी म्हणून ते निवडतात, त्यांनी पंतप्रधान व्हावं असा प्रस्ताव येतो. बरोबर. आणि मग त्या प्रस्तावानुसार राष्ट्रपती त्या व्यक्तीला पंतप्रधान शपथ घ्यायला बोलतात. झालीच नाही मिटिंग. मोदींनी अशी मिटिंगच बोलावली नाही पक्षाची. बरं, त्यांनी पक्षाची नाही बोलवली,
एनडीएचे तरी कोणी बोलवले? त्यांनी डायरेक्ट स्वतःचं पंतप्रधान पद आणि बोलवून घेतलं. राष्ट्रपती काय त्यांचंच ऐकतात, म्हटलं ना, सगळ्या इन्स्टिट्यूशन्स कमांडमध्ये आहेत. आणि त्यांनी पंतप्रधान पद जाहीर केलं स्वतःला. 240 जागा त्यांना आहेत. त्याच्याबद्दल 79 जागांच्या बद्दल इतका गंभीर मतभेद आहे इलेक्शन कमिशनकडे. त्या जर वजा केल्या तर 140 160च्या पुढे जात नाहीत जागा. हे त्यांना माहिती आहे की जर सगळ्या सिस्टीम ओपन झाल्या, इलेक्शन कमिशनने खरे डेटा जाहीर केले, तर आपण हारतोय हे त्याला माहिती आहे. बीजेपी पार्लमेंटरी पार्टीची मिटिंग नाही आता तुम्ही तो प्रश्न विचारला, आपले फॉरेनला सगळे विरोधी पक्षाचे राज्यकर्ते पक्षाचे पण खासदार गेले. आता मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या पक्षाची पण मिटिंग बोलावलेली नाही. इथे युद्धानंतर पार्लमेंट नाही बोलावलं, पण बीजेपी किंवा एनडीए यांची एक मिटिंग बोलवा ना. काँग्रेसला नका बोलू, त्यांना समजावून सांगा काय झालं युद्धात. तेही नाही, त्यांनाही नाही बोलावलं. आणि मग विरोधी पक्षानं सांगितलं की आणि पार्लमेंटला सांगितलं तुम्ही तिकडे जा. अरे तुम्ही तिकडे जा म्हणजे ते 32 देशांना गेले, 59 एमपीज. ते 32 देशांचे गेले, त्यात कोणते देश होते? हे एक अमेरिका वगैरे सोडून द्या, बाकी अक्षरशः ज्या देशांना बिचारांना भारतात काय दहशतवादाची माहिती पण नाही आहे, अशा ठिकाणी निर्णय लोकांना, कुठे उरुग्वे, कुठे इक्वेडर, कुठे आफ्रिकेतल्या चाड वगैरे अशा लोकांना अशा ठिकाणी त्याला पाठवले या खासदारांना. आणि ते जाऊन आले तिथे. तिथे गेल्यानंतर 1-2 अपवाद त्याचं नाहीच आहेत खरं म्हणजे, पण धरूया आपण आहेत. वगळता कुठेही हायेस्ट लेवलचा कोणी पुढारी यांना भेटलेला नाही आहे. म्हणजे त्यांचा पंतप्रधान असेल, उपपंतप्रधान असेल, गृहमंत्री असेल, विरोधी पक्षाचा नेता असेल, त्या पक्षाचा स्पीकर असेल, यांच्यापैकी कोणी यांना भेटलेलं नाही आहेत. हे सगळे असेच तिथल्या उटपटांग मंडळींना भेटलेले आहेत. तेवढे माणसं ऑर्गनाईज करता येतात ना कोणते हेड ऑफ द स्टेटला. तसं केलं, यांचं काय मोठं, पण त्यांनी लगेच त्याचं नाटक केवढं. मोदी एका बाबतीत मात्र सर्वश्रेष्ठ आहेत जगात, नाटक आणि ॲक्टिंग. हे सगळं नाटक उभं करायचं त्यांना बरोबर माहिती. त्यांनी केलं, प्रत्यक्षात काहीच झालेलं नाही आहे, पण नाटक मात्र त्यांनी उभं केलं. आणि ते नाटकानुसार हे सगळे गेले मंडळी. आणि त्यांनी कोणत्याच प्रश्नांचे आज आलेत प्रश्न कोणकोणते विचारलेलेच नाही आहेत त्यांनी. अजूनसुद्धा ते पार्लमेंटला स्पेशल सेशन घेत नाहीत. ते नाही, जे सेशन होणार आहे त्याच्यात सुद्धा ते म्हणत नाहीत की मी या प्रश्नावरती चर्चा करायला तयार आहे म्हणून. बरोबर. इतका असुरक्षित असा हा आपला पंतप्रधान आहे. आणि त्याला आणीबाणीची एवढी चिंता का पडली आहे? आणीबाणीत हुकुमशाही होती. आणि म्हणजे आपली जी अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी आहे, अनाऊन्स न केलेली आपली जी इमर्जन्सी आहे, ती झाकण्यासाठी ते इंदिरा गांधींचा वापर करतात, बाकी काही नाही. आता निवडणूक आयोगाच्या कारभाराचा तुम्ही उल्लेख केला, तर राहुल गांधींनी भरपूर त्याच्यावरती रान उठवलं आणि निवडणूक आयोगाला रोजच्या रोज खुलासे करणं भाग पडतात. याच्यातून काहीतरी आउटपुट चांगलं निघू शकेल काय वाटतं तुम्हाला? मोदी अशापर्यंत कशात नाही काही आउटपुट निघणार नाही. बापरे. नुसतीच चर्चा होत राहील आणि थोडंफार वर्तमानपत्रात येत आहे तेवढं येत राहील. कोणी मोर्चा काढत नाहीये, कुठे काय होतच नाही ना. ही उदासीनता जनतेची जनतेमध्ये पण उदासीनता आहे, विरोधी पक्षांमध्ये सुद्धा आहे. पण मग ही जाणार, याला काय करणार? नाही जाणार आता, अशी ती जाणार नाही. हे अतिशय काय म्हणतात त्याला निराशावादी विधान वाटेल. पण जोपर्यंत मोदी सत्तेत आहे आणि जोपर्यंत त्यांच्या हातामध्ये सगळ्या संस्था आहेत, इन्कम टॅक्सपासून CBI पासून, ED पासून, NIA पासून, पोलीसपासून, ज्युडिशरीपर्यंत आणि मीडिया आहे, तोपर्यंत त्यांच्या ताब्यात संपूर्ण राज्य आहे. मग तुम्ही सांगा सौदी अरेबियाचं राज्य कसं चालतं? तिकडे लोकशाही आहे, कसं चालतं? तिकडे काही जनतेला व्हॉइस आहे? मुद्दा मी सौदी अरेबियाचं उदाहरण घेतो. सौदी अरेबियात आहे का? आपल्याकडे सौदी अरेबियासारखं आहे. त्या ठिकाणी राज्य करणाऱ्या माणसाला सगळ्या संस्था ताब्यात असतील, या सौदी अरेबियाच्या त्यांच्या देशातल्या संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्यांना कुठे फरक पडतो? यांनाही नाही फरक पडत. नाही प्रेस कॉन्फरन्स घेत जा उडत, नाही पार्लमेंटचं सेशन बोलत जा उडत. काय करणार तुम्ही? त्यांनी पार्लमेंटचं सेशन भरवलं नाही, आपण काय करायचं? जनतेने काय करायचं? जनता उदासीन म्हणजे जनता पाहते हेल्पलेस असहाय पद्धतीने की ज्याला आपण निवडून दिला लोकशाही पद्धतीने तो कोणतेही लोकशाहीचे तत्व पाळत नाही. मग आपण काय करायचं? काय करणार? लोकांनी दगडफेक करायची, जॉर्ज फर्नांडिस करायची तसं, किंवा दत्ता सामंत करायचं तसं करायचं? तसं लोक नाही करणार. लोकांची अशीच अपेक्षा राहील की आपले प्रतिनिधी काहीतरी बोलतील,
मोदी काय करतच नाहीत. नाही तर सांगा ना, उबेरला 5 वर्ष अटकेत आहे, काही त्याच्यावर चार्ज नाही. आणि असे एक नाही, अशा या भीमा कोरेगाव केसमध्ये नाही का, हो हो हो, सगळ्यांवर काही नाही. ते अक्षरशः कोणावरती काय, आनंद तेलतुंबडे वगैरे सगळे लोक, सुधा भारद्वाज, सगळ्यांवरती अजून जामीन आहे किंवा अटकेत आहेत. अजून फडणवीस आता ते जनसुरक्षा कायदा मग आणतात. त्या जनसुरक्षा कायद्यानंतर कोणालाही ते अटकेत टाकू शकतात. पण म्हणजे आपण मागे एकदा मुलाखत केली होती या लोकसभा निवडणुकीच्या आधी, निकालांच्या आधी, आणि तुम्ही स्पष्टपणे असं म्हटलं होतं त्या मुलाखतीचा समारोप करताना की मोदी कोणत्याही परिस्थितीत सत्ता सोडणार नाही, कोणत्याही थराला जातील. आणि त्यावेळेला अनेकांनी ती मुलाखतीच्या खाली कमेंट केल्या की हे निराशावादी स्टेटमेंट आहे वगैरे, पण ते सत्य ठरलं. त्यांनी करायचं ते केलं. 2024 साली हारत होते ते, पण ते सोडणारच नाही सत्ता आहे माझं मत आहे. किती काही झालं तर ते सत्ता सोडणार, काय मॅनिप्युलेट करतील, काही करतील, सत्ता सोडणार नाहीत. आता त्यांना प्रॉब्लेम असा आहे की आता ते 75 वर्षाचे होतील या 17 सप्टेंबरला. RSS मध्ये खूप असंतोष आहे. ओके. आणि त्या असंतोषामुळे RSSनी मोदींना सुचवलंय, हे मला माहिती आहे, खाजगीत सुचवलंय की आता तुम्हीच होऊन राजीनामा द्या 75व्या वर्षाच्या निमित्ताने. ते मोदींना कळलंय की आपल्या आता RSSची टॉप लिडरशिपच आपल्या विरुद्ध जाते. RSS विरुद्ध गेले की त्यांच्या खालचे कार्यकर्ते पण विरुद्ध जातील. आपण कसे अपरिहार्य आहोत हे दाखवायचं तर युद्ध करायला पाहिजे. म्हणजे मग ते 75 वय का काय प्रश्न, देशाची परिस्थिती अशी आहे, हो युद्ध वगैरे आहे. मी 75 झालं म्हणून काय राजावर त्याची गरज नाही. बाकीच्यांना 75चा नियम लागू आहे. सगळे गेले ना, 75 वर्ष झाले आणि गेले, बरोबर, त्यांना नाही लागू. त्याच्यामुळे ह्या 75व्या वर्षाच्या निमित्ताने आपलं स्थान बळकट आणि प्रस्थापित ठेवण्यासाठी आणीबाणी हे त्यांनी काढलेलं निमित्त आहे. आणीबाणीला 50 वर्ष झाली आहेत. आणीबाणीमुळे त्यावेळेला देश अराजकाच्या खाईतनं बाहेर आला हे मान्य करण्याची यांची कोणाची मानसिक वैचारिक ताकद नाही आहे. थँक्यू सर. थँक्यू.